नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत पाय आणि टाचांची निगा कशी राखावी. असं म्हणतात की ज्या लोकांचे पाय नेहमी स्वच्छ असतात ते विविध आजारांपासून दूर राहतात. शरीराच्या इतर अवयवांप्रमाणे पाय आणि टाचांची निगा राखणे खूप आवश्यक आहे. यासाठी प्रत्येक व्यक्तीने पाय स्वच्छ करण्यासाठी 10 मिनिटाचा वेळ अवश्य काढावा. आज तुम्हाला पाय आणि टाचा स्वच्छ करण्याचे काही खास उपाय सांगणार आहे. जर तुम्ही टाचांच्या भेगांमुळे त्रस्त असाल तर त्यावर लिंबू रगडा. त्यानंतर कोमट पाण्यामध्ये एक लिंबू पिळून त्यामध्ये थोडा वेळ पाय बुडवून ठेवा. ज्या लोकांच्या पायाला खूप घाम येतो त्यांच्यासाठी व्हिनेगर उत्तम उपाय आहे. पाण्यामध्ये व्हिनेगर टाकून त्यामध्ये पाय बुडवून ठेवा. 10 मिनिटानंतर पाय धुवून घ्या. पाय कोरडे पडत असतील तर मधाचा उपयोग करा. मधाने पायाची 10 मिनिट मसाज करा. त्यानंतर 10 मिनिट पाय गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवा. पाय पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर टोमॅटोचे स्लाइस पायावर रगडा. या उपायाने पायांच्या भेगा नष्ट होण्यास मदत होईल. कांद्याचा रस पायाच्या भेगा ठीक करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. आठवड्यातून 2 दिवस कांद्याचा रस टाचांना लावा. स्नानासाठी वापरण्यात येणाऱ्या शॅम्पूच्या फेसाने तुम्ही पायांचा टाचा स्वच्छ करू शकता. संत्री रसामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. उन्हामुळे तुमचे पाय पोळले असतील तर त्यावर संत्रीचा रस लावा. 15 मिनिटानंतर पाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. पाय स्वच्छ करण्यासाठी खडे मीठ वापरावे. पाय ओले करून त्यावर 10 मिनिट साखर रगडा. त्यानंतर पाय कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवा. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.